Hello everybody, very warm welcome guys to each and everybody present over here. Thanks a lot guys. आपले सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सो लेट्स बिगिन. आज आपण पाहणार आहे एक न्यू स्टोरी. फ्रॉम दॅट स्टोरी वी आर गोइंग टू लर्न सो मेनी न्यू वर्ड्स. आणि या स्टोरीमधून आपण भरपूर नवीन शब्द शिकणार आहेत. ठीक आहे. सो लेट्स बिगिन. द नेम ऑफ द स्टोरी यू कॅन सी रिप ॲज यू सॉ. रिप ॲज यू सॉ. हे जे सॉ आहे ना, सॉ म्हणजे याला बोलतात पेरणे. सॉ म्हणजे पेरणे. रिप ॲज यू सॉ, यू कॅन डेफिनेटली गेस दॅट. रिप ॲज यू सॉ म्हणजे पेराल तसे उगवेल. रिप म्हणजे उगवेल. ठीक आहे. सो पेराल तसे उगवेल. द नेम ऑफ द स्टोरी रिप ॲज यू सॉ. There was a beautiful garden. The garden was full of colorful flowers. They were surrounded by many beautiful, colorful, and delicate butterflies. Even honeybees and moths were flying around the flowers. There were many rose plants in the garden. A snail lived on one of the rose plants. Many people used to visit the garden every day. They used to like the pleasant atmosphere in the garden. Sometimes they used to pluck one flower without anyone noticing. चला आता हे पाहूया. देर वॉज अ ब्युटिफुल गार्डन. ब्युटिफुल गार्डन म्हणजेच काय? सुंदर बगीचा. राईट. ब्युटिफुल गार्डन म्हणजे सुंदर बाग किंवा सुंदर बगीचा. देर वॉज अ ब्युटिफुल गार्डन. एक सुंदर बाग होती, एक सुंदर बगीचा होता. द गार्डन वॉज फुल ऑफ कलरफुल फ्लॉवर्स. तो जो बगीचा आहे पूर्ण भरलेला होता कलरफुल फ्लॉवर्स. कलरफुल फ्लॉवर्स म्हणजे रंगीबेरंगी फुलांनी. तो बगीचा रंगीबेरंगी फुलांनी पूर्ण भरलेला होता. They were surrounded by many beautiful, colorful and delicate butterflies. They were surrounded म्हणजे हे जे कलरफुल फ्लॉवर्स होते, हे जे रंगीबिरंगी फुले होती, हे सराउंड केलेले होते यांच्या अवतीभोवती. मेनी ब्युटिफुल सुंदर, कलरफुल म्हणजे रंगीबिरंगी, अँड डेलिकेट बटरफ्लाईज आणि सुंदर. डेलिकेट म्हणजे नाजूक, नाजूक फुलपाखरं होती. सो या फुलांच्या आजूबाजूला सुंदर रंगीबिरंगी आणि नाजूक फुलपाखरं होती. इव्हन हनीबीज. हनीबीज म्हणजे मधमाशा. ओके. इव्हन हनीबीज अँड मोथ्स म्हणजे पतंग वर फ्लाईंग अराउंड द फ्लॉवर्स. हे मधमाशा त्यांच्या अराउंड, त्यांच्या अवतीभोवती उडत होत्या. देर वर मेनी रोज प्लांट्स इन द गार्डन. ह्या बगीच्यामध्ये, ह्या बागेमध्ये भरपूर रोज प्लांट्स. रोज प्लांट्स म्हणजे गुलाबाचे रोपटे. देर वर मेनी रोज प्लांट्स इन द गार्डन. या बागामध्ये भरपूर गुलाबाची रोपटे होती. अ स्नेल लिव्ड ऑन वन ऑफ द रोज प्लांट्स. स्नेल, स्नेल म्हणजे कोण? स्नेलला बोलतात गोगलगाय. ओके. स्नेल म्हणजे गोगलगाय. ठीक आहे. अ स्नेल लिव्ड ऑन वन ऑफ द रोज प्लांट्स. ही जी गोगलगाय आहे ती त्यावरील एका गुलाबाच्या रोपट्यावरती, गुलाबाच्या झाडावरती राहायची. मेनी पीपल म्हणजे भरपूर लोक. यूज टू व्हिजिट द गार्डन एव्हरी डे. मेनी पीपल भरपूर लोक, काही लोक यूज टू व्हिजिट द गार्डन. व्हिजिट म्हणजे भेट देणे. व्हिजिट म्हणजे भेट देणे, भेट द्यायचे बागेमध्ये एव्हरी डे, दररोज. भरपूर लोक बागेमध्ये भेट द्यायला यायचे. दे यूज टू लाईक द प्लीझंट ॲटमॉस्फिअर इन द गार्डन. दे यूज टू लाईक. दे यूज टू लाईक म्हणजे त्यांना आवडायचं. सो यूज टू कधी यूज करायचं? दे यूज टू लाईक त्यांना आवडायचं. जसं आय यूज टू गो मी जायचे, आय यूज टू कम मी यायचे, आय यूज टू क्राय मी रडायचे, आय यूज टू टीच मी शिकवायचे. तसं दे यूज टू लाईक द प्लीझंट ॲटमॉस्फिअर इन द गार्डन. त्यांना बागेमधील प्लीझंट ॲटमॉस्फिअर. प्लीझंट ॲटमॉस्फिअर म्हणजे आपण म्हणू शकतो सुखद वातावरण. वातावरण म्हणजेच ॲटमॉस्फिअर. ठीक आहे. सुखद किंवा आनंददायी वी कॅन से. प्लीझंट ॲटमॉस्फिअर, सुखद वातावरण त्यांना आवडायचं इन द गार्डन, बागेमधील. समटाईम्स कधी दे यूज टू प्लक वन फ्लॉवर विदाउट एनी वन नोटिसिंग. समटाईम्स कधी दे यूज टू प्लक वन फ्लॉवर. प्लक म्हणजे तोडणे. प्लकला बोलतात तोडणे. दे यूज टू प्लक ते तोडायचे.
वन फ्लॉवर, एखादं फ्लॉवर. विदाऊट एनी वन नोटिसिंग, नोटीस म्हणजे लक्ष देणे. सो जेव्हा कोणाचं लक्ष नसेल तेव्हा ते काय करायचे, एखादं फूल तोडायचे. आता नेक्स्ट पेज आय नीड टू टर्न नाव. सो देअर वॉज अ ब्युटिफुल गार्डन, एक सुंदर बगीचा होता, एक सुंदर बाग होती. द गार्डन वॉज फुल ऑफ कलरफुल फ्लॉवर्स, ती जी बाग होती ती पूर्ण रंगीबिरंगी फुलांनी फुल होती, भरलेली होती. दे वर सराउंडेड बाय मॅनी ब्युटिफुल कलरफुल अँड डेलिकेट बटरफ्लायज, ती जी फुलं आहेत त्यांना सराउंड केलेलं होतं कशाने, त्यांच्या अवतीभोवती ब्युटिफुल, सुंदर, कलरफुल, रंगीबिरंगी अँड डेलिकेट बटरफ्लायज, नाजूक फुलपाखरं होती. इवन हनी बीज, मधमाशासुद्धा, अँड मोथ्स वर फ्लाइंग अराउंड द फ्लॉवर्स, हे फुलांच्या आसपास उडत होते. देअर वर मेनी रोज प्लांट्स, तिथे भरपूर गुलाबाची रोपटं होती. इन द गार्डन, बागेमध्ये. अ स्नेल लिव्ड ऑन वन ऑफ द रोज प्लांट्स, ती एक जी गोगलगाय ती ऑन वन ऑफ द रोज प्लांट, रोज प्लांट म्हणजे गुलाबाच्या रोपट्यावरती राहायची. स्नेल लिव्ड ऑन वन ऑफ द रोज प्लांट, एखाद्या गुलाबाच्या रोपट्यावरती ती तिथे राहायची. मेनी पीपल यूज टू व्हिजिट द गार्डन एव्हरी डे, भरपूर लोक व्हिजिट म्हणजे भेट देणे, भेट द्यायला यायचे बगीच्यामध्ये रोज, एव्हरी डे. दे यूज टू लाईक द प्लीझंट ॲटमॉस्फिअर इन द गार्डन, त्यांना बागेमधील हे सुखद वातावरण खूप आवडायचं. समटाईम्स, कधी दे यूज टू प्लक वन फ्लॉवर विदाऊट एनी वन नोटिसिंग, कधी ते तोडायचे. प्लक म्हणजे तोडणे, वन फ्लॉवर एखादं फूल, विदाऊट एनी वन नोटिसिंग, जर का कोणी लक्ष नाही देते तर एखादं फूल ते तोडून घ्यायचे. नेक्स्ट, सम पीपल, नाव लेट मी टर्न आउट द पेज. Some people we can see have this bad habit. Some people have this bad habit. Bad habit म्हणजेच काय, वाईट सवय, राईट. बॅड हॅबिट म्हणजे वाईट सवय. सम पीपल हॅव दिस बॅड हॅबिट. वन डे, एक दिवस, द स्नेल, गोगलगाय, had a hard time saving herself when a girl was plucking a rose. One day the snail had a hard time saving herself when a girl was plucking a rose. म्हणजे काय, वन डे, एक दिवशी, ती गोगलगाय, वेन अ गर्ल वॉज प्लकिंग अ रोज, वेन अ गर्ल जेव्हा एक मुलगी, प्लक म्हणजे तोडणे, अ रोज जेव्हा एक मुलगी गुलाबाचं फूल तोडत होती तेव्हा द स्नेल हॅड अ हार्ड टाईम सेव्हिंग हरसेल्फ, तिला वाचवणं, हार्ड टाईम, कठीण वेळ, स्नेल हॅड म्हणजे गोगलगायला कठीण झालं तिला स्वतःला वाचवणं जेव्हा ती जी गर्ल आहे, व्हॅन अ गर्ल, ती जेव्हा फूल तोडत होती. सो ती जेव्हा फूल तोडत होती, गोगलगायला स्वतःला वाचवणं खूप कठीण झालं. शी हॅड अ हार्ड टाईम. एव्हरीबडी, सर्वजण, विजिटिंग द गार्डन प्रेज्ड बाय रोजेस. एव्हरीबडी, सगळेजण, विजिटिंग द गार्डन, जे विजिट म्हणजे भेट देणे. सो जे बागेमध्ये भेट द्यायला येत होते, प्रेज्ड द रोजेस. प्रेज म्हणजे स्तुती करणे, स्तुती. प्रेज्ड म्हणजे स्तुती. सो एव्हरीबडी विजिटिंग द गार्डन प्रेज द रोजेस, जे कोणी गार्डनमध्ये बागेमध्ये भेट द्यायला येत होतं ते स्तुती करत होते. कोणाची, रोजेसची, गुलाबांची स्तुती करत होते. दे प्रेज्ड द कलर, शेप, फ्रॅग्रन्स ऑर फ्रेशनेस ऑफ द रोजेस. दे प्रेज्ड म्हणजे ते प्रशंसा करायचे, ते स्तुती करायचे. कोणाची, द कलर, रंगाची, शेप म्हणजे आकार, फ्रॅग्रन्स म्हणजे सुगंध, ठीक आहे. फ्रॅग्रन्स म्हणजे सुगंध, आणि फ्रेशनेस म्हणजे आपण बोलू शकतो ताजेपणा, ठीक आहे. सो दे प्रेज्ड, ते स्तुती करायचे. द कलर, रंगाची, शेप, आकाराची, फ्रॅग्रन्स, सुगंधाची, अँड फ्रेशनेस, ताजेपणाची स्तुती करायची गुलाबाच्या. द स्नेल गेट जेलस ऑफ द रोजेस. ओके, द स्नेल, गोगलगायला, फेल्ट जेलस, तिला खूप जेलस फील व्हायचं, कारण हे सगळेजण लोक येऊन गुलाबाची स्तुती करायचे. दॅट इज वाय द स्नेल गेट जेलस ऑफ द रोजेस. तो गोगलगायला गुलाबाचा हेवा वाटायचा. द स्नेल सेड टू द रोज ट्री. द स्नेल, ही जी गोगलगाय, सेड टू द रोज ट्री. सेड म्हणजे काय, म्हणली. द स्नेल, गोगलगाय म्हणली कोणाला, टू द रोज ट्री, गुलाबाच्या झाडाला म्हणली, आय हेट यू. ओके, आय हेट यू म्हणजे मला तुझा तिरस्कार वाटतो, राईट. तुम्हाला माहिती आहे याचं मिनिंग. आय हेट यू, मला तुझा तिरस्कार वाटतो. आय फील जेलस अबाउट यू, मला तुझा खूप हेवा वाटतो. द रोज ट्री आस्क्ड, गुलाबाच्या झाडाने विचारलं. द रोज ट्री आस्क्ड, व्हाय म्हणजे का.
द रोज ट्री, गुलाबाच्या झाडाने विचारलं की का, तुला का तिरस्कार वाटतो माझा. हॅव आय डन समथिंग रॉंग. हॅव आय डन समथिंग रॉंग म्हणजे डू म्हणजे करणे. डू, डीड, डन, थर्ड फॉर्म ऑफ द वर्ब. हॅव आय डन समथिंग रॉंग, मी काही चुकीचं केलं आहे का. हॅव आय डन समथिंग रॉंग. वी डोंट ट्रबल एनीबडी. ट्रबल म्हणजे त्रास देणे. ट्रबल म्हणजे त्रास देणे. सो वी डोंट ट्रबल एनीबडी, आम्ही कोणालाच त्रास देत नाही. एनीबडी कोणालाच. वी डोंट ट्रबल, आम्ही कोणालाच त्रास देत नाही. वी डिड नॉट इन्व्हाइट यू. इन्व्हाइट म्हणजे आमंत्रण, आमंत्रित करणे. इन्व्हाइट, वी डिड नॉट इन्व्हाइट यू, आम्ही तुला आमंत्रणसुद्धा दिलेलं नाही. यू मे लीव अस इफ यू डोंट लाईक अस. लीव म्हणजे सोडणे, तू आम्हाला सोडू शकतेस, तू इथून निघू शकते. यू मे लीव अस, तू आम्हाला सोडू शकते. इफ यू डोंट लाईक अस, जर का तुला आम्ही आवडत नाही तर. ठीक आहे. सो द स्नेल सेड टू द रोज ट्री, गोगल गाय रोज ट्रीला, गुलाबाच्या झाडाला म्हणाली, आय हेट यू, मला तुझा तिरस्कार वाटतो. आय फील जेलस अबाउट यू, मला खूप जेलस फील होतं तुझ्यावरती. द रोज ट्री आस, गुलाबाच्या झाडाने विचारलं, व्हाय, का. हॅव आय डन समथिंग रॉंग, मी काही चुकीचं केलं आहे का. वी डोंट ट्रबल एनीबडी, आम्ही कोणालाच त्रास देत नाही. वी डिड नॉट इन्व्हाइट यू, आम्ही तुला आमंत्रित केलेलं नाही आहे. यू मे लिव्ह अस, तू सोडून जाऊ शकतेस. इफ यू डोंट लाईक अस, जर का तुला आम्ही आवडत नाही तर. आम्ही म्हणजे अस. द स्नेल सेड, स्नेल म्हणजे गोगलगाय म्हणाली, नाव आय वोंट लिव्ह ॲट ऑल. ओके, सो गोगलगाय म्हणाली की नाव, आता आता तर मी अजिबात नाही सोडणार. नाव आय वोंट लिव्ह ॲट ऑल, आता तर अजिबातच मी सोडणार नाही, आता तर मी अजिबातच जाणार नाही. आय वोंट लिव्ह ॲट ऑल. आय विल मेक शुअर दॅट पीपल वोंट प्रेज यू. आय विल मेक शुअर म्हणजे मी खात्री करून घेईल. आय विल मेक शुअर, मी खात्री करून घेईल की पीपल वोंट प्रेज यू, लोक तुझी स्तुती करणार नाही. मी ही खात्री करून घेईल की लोक तुझी स्तुती करणार नाही. आय विल मेक शुअर, मी खात्री करून घेईल दॅट पीपल वोंट प्रेज यू, लोक तुझी स्तुती करणार नाही. वोंट कॉन्ट्रॅक्शन आहे विल नॉटचं. विल नॉट, पीपल विल नॉट प्रेज यू अँड पीपल वोंट प्रेज यू, बोथ सेंटेन्सेस ॲब्सोल्युटली सेम. यू अँड ओनली यू आर प्रेज्ड ऑल द टाईम. यू अँड ओनली यू, तू आणि फक्त तूच, आर प्रेज्ड ऑल द टाईम, प्रत्येक वेळेस तुझीच स्तुती केली जाते, तुलाच प्रशंसित केलं जातं. नो बडी लुक्स ॲट मी, माझ्याकडे कोणीच पाहत नाही. नो बडी लुक्स ॲट मी, माझ्याकडे तर कोणीच पाहत नाही, प्रत्येक वेळेस तुझीच प्रशंसा केली जाते, तुझीच स्तुती केली जाते. दॅट इज वाय, म्हणूनच आय एम व्हेरी अँग्री विथ यू. आय एम व्हेरी अँग्री म्हणजे मी खूप रागवलेली आहे. विथ यू, तुझ्यावरती. ओके, तुझ्यासोबत मी खूप रागवलेली आहे कारण कोणीच माझी स्तुती करत नाही. नेक्स्ट व्हॉट हॅपन्स, लेट्स सी. The rose tree said, okay, the rose tree said, you should do some good work. गुलाबाचं झाड म्हणालं, यू शुड डू सम गुड वर्क, तू काहीतरी चांगलं काम करायला पाहिजेस. इफ यू वॉन्ट पीपल टू प्रेज यू, जर का तुला असं वाटतंय की लोकांनी तुझी स्तुती करावी तर यू शुड डू सम गुड वर्क, तू काहीतरी चांगलं काम केलं पाहिजेस. गुड थिंग्स ऑलवेज गेट नोटिस्ड. गुड थिंग्स म्हणजे चांगल्या गोष्टी, नेहमी गेट नोटीस, चांगल्या गोष्टी नेहमी लक्षात येतात. नोटीस. द स्नेल आस्क्ड, गोगलगाय म्हणाली, व्हॉट गुड वर्क आर यू डुईंग, तू काय चांगलं काम करत आहेस. व्हॉट गुड वर्क आर यू डुईंग. द रोज रिप्लाइड, गुलाबाच्या फुलाने उत्तर दिलं, व्हेन माय फ्लॉवर्स ब्लॉझम. व्हेन माय फ्लॉवर्स ब्लॉझम, ब्लॉझम म्हणजे उमलणे. सो जेव्हा माझं फूल उमलतं, देअर फ्रॅग्रन्स म्हणजे त्यांचं फ्रॅग्रन्सला बोलतात सुगंध. सो जेव्हा माझं फूल उमलतं त्याचा सुगंध स्प्रेड्स अराउंड म्हणजे त्याचा सुगंध अवतीभोवती, अराउंड भोवती पसरतो. पीपल फील प्लीझंट अँड रिफ्रेश्ड, लोकांना एकदम प्लीझंट म्हणजे आनंददायी, सुखद, आणि रिफ्रेश्ड म्हणजे ताजेतवाने वाटते. But the snail was not willing to listen to anything. But the snail was not willing to listen to anything. ही जी गोगलगाय ही कोणाचंच ऐकायला तयार नव्हती. She decided, तिने निर्णय घेतला, टू डिस्ट्रॉय म्हणजे नष्ट करणे. तिने नष्ट करण्याचा निर्णय घेतला. कशाला. द रोज प्लांट, गुलाबाच्या झाडाला नष्ट करण्याचा निर्णय तिने घेतला. A cow entered the garden around the same time. A cow म्हणजे एक गाय
गायीने प्रवेश केला, एंटर्ड प्रवेश केला, द गार्डन बगीच्यामध्ये तिने प्रवेश केला. अराउंड द सेम टाईम त्याच सुमारास त्याच वेळेस एक गायीने बगीच्यामध्ये प्रवेश केला. सिंग द काऊ गाईला पाहून, सिंग द काऊ गाईला पाहून, द स्नेल हॅड अ क्रुअल थॉट इन हर माइंड. द स्नेल म्हणजे गोगल गायला एक क्रुअल थॉट, क्रुअल म्हणजे क्रूर, क्रूर विचार तिच्या मनात आला. ओके, तर गोगल गायच्या मनात एकदम क्रूर विचार आला. इट कॉल्ड द काऊ अँड सेड. तिने काऊला बोलवलं. कॉल म्हणजे बोलवणे, बोलवणे कॉलचं सेकंड फॉर्म कॉल्ड. इट कॉल्ड द काऊ. तिने गाईला बोलवलं. अँड सेड आणि म्हणाली, प्लीज स्टॅम्प ऑन दिस रोज अँड डिस्ट्रॉय इट. प्लीज स्टॅम्प म्हणजे याच्यावरती पाय दे. प्लीज स्टॅम्प ऑन दिस रोज, या गुलाबावरती पाय दे. अँड डिस्ट्रॉय इट, हिला नष्ट करून टाक, याला नष्ट करून टाक. द रोज ट्री सेड, गुलाबाचं झाड म्हणालं, यू शुड डू सम गुड वर्क. तू काहीतरी चांगलं काम करायला पाहिजे. इफ यू वॉन्ट पीपल टू प्रेज यू, जर का तुला असं वाटतं की लोकांनी तुझी स्तुती करावी. गुड थिंग्स ऑलवेज गेट नोटिस्ड, चांगल्या गोष्टी नेहमी लक्षात येतात. द स्नेल्स आस्क्ड, गोगल गायने विचारलं, व्हॉट गुड वर्क आर यू डुईंग, तू काय चांगलं काम करत आहेस. द रोज रिप्लाइड, गुलाबाने रिप्लाय केलं, उत्तर दिलं, वेन माय फ्लॉवर्स ब्लॉझम, जेव्हा माझे फूल उमलतात, देअर फ्रॅग्रन्स स्प्रेड्स अराउंड, त्यांचा सुगंध सगळीकडे पसरतो. पीपल गिव्ह प्लीजंट, पीपल फील प्लीजंट अँड रिफ्रेश्ड, लोकांना प्लीजंट आनंददायी आणि रिफ्रेश्ड ताजेतवाने वाटते. बट द स्नेल वॉज नॉट विलिंग टू लिसन एनिथिंग, गोगल काय कोणाचंच ऐकायला तयार नव्हती. शी डिसाइडेड टू डिस्ट्रॉय द रोज प्लांट, तिने निश्चय केला, तिने निर्णय घेतला नष्ट करण्याचं गुलाबाच्या झाडाला. अ काऊ एंटर्ड द गार्डन अराउंड द सेम टाईम, त्याच वेळेस काऊ गायने प्रवेश केला गार्डनमध्ये. सिंग द काऊ गाईला पाहून, द स्नेल हॅड अ क्रुएल थॉट, क्रूर विचार तिच्या मनात आला. इट कॉल्ड द काऊ, तिने गाईला बोलवलं. अँड सेड आणि म्हणाली, प्लीज स्टॅम्प ऑन दिस रोज अँड डिस्ट्रॉइड, याच्यावरती पाय दे आणि तिला नष्ट करून टाक. नेक्स्ट व्हॉट हॅपन्स, लेट्स सी. नेक्स्ट द हॅपन्ड इज, द काऊ आस्क्ड म्हणजे गायीने विचारलं, वाय शुड आय डू दॅट, वाय शुड आय डू दॅट, मी हे का करू. वाय शुड आय डू दॅट, मी हे का करू. इफ यू वॉन्ट रिवेंज, रिवेंज म्हणजे बदला घेणे. द काऊ आस्क्ड, गायीने विचारलं, वाय शुड आय डू दॅट, मी हे का करायचं आहे. इफ यू वॉन्ट रिवेंज, जर का तुला, रिवेंज म्हणजे बदला घेणे, सूड घेणे. इफ यू वॉन्ट रिवेंज, जर का तुला बदला घ्यायचा आहे, तर यू डू इट युअर सेल्फ, तू हे तुझं कर. डोंट इन्व्हॉल्व मी इन दिस, मला यामध्ये अडकवू नकोस. डोंट इन्व्हॉल्व मी इन दिस. द काऊ स्टार्टेड लिव्हिंग द गार्डन, गायने गार्डन बगीचा सोडण्याचं, गाय स्टार्टेड लिव्हिंग, गाय बगीच्यामधून निघू लागली, गाय बागेमधून निघू लागली. द स्नेल ट्राईड टू स्टॉप हर, गोगल गायने, ट्राय म्हणजे प्रयत्न करणे, ट्रायचं सेकंड फॉर्म ट्राईड, गोगल गायने तिला थांबवण्याचा प्रयत्न केला. द स्नेल ट्राईड टू स्टॉप हर, गोगल गायने तिला थांबवण्याचा प्रयत्न केला. द काऊ डिडंट पे एनी अटेन्शन टू द स्नेल, गायने तिच्यावरती अजिबात लक्ष दिलं नाही. पे अटेन्शन म्हणजे लक्ष देणे, बट काऊ डिडंट पे अटेन्शन टू द स्नेल, गायने गोगल गायवर कुठलंही लक्ष दिलं नाही. द काऊ मूव्ड असाइड, मूव्ड असाइड म्हणजे बाजूला सरकली. द काऊ मूव्ड असाइड, गाय बाजूला सरकली. अँड ॲक्सिडेंटली म्हणजे चुकून स्टेप्ड ऑन द स्नेल. ओ माय गॉड. द काऊ मूव्ड असाइड, गाय बाजूला सरकली. आणि ॲक्सिडेंटली आणि चुकून तिचा पाय ना त्या गोगल गायवरती पडला. स्टेप्ड, तिचा पाय पडला स्नेलवरती, गोगल गायवरती. द स्नेल वॉन्टेड टू डिस्ट्रॉय द रोज ट्री, गोगल गायला तिला नष्ट करायचं होतं. द स्नेल वॉन्टेड टू डिस्ट्रॉय द रोज ट्री, गोगल गायला तिला नष्ट करायचं होतं. कोणाला, रोज ट्रीला, गुलाबाच्या झाडाला नष्ट करायचं होतं. बट इन टर्न, पण त्या बदल्यामध्ये उलट शी वॉज स्टॅम्प्ड अपॉन बाय द काऊ, तिच्यावरतीच पाय दिला गेला गायीकडून, तेव्हा चुकून, ॲक्सिडेंटली. द रोज ट्री वॉज लिसनिंग एव्हरीथिंग, गुलाबाचं झाड सगळं ऐकत होतं. लिसन म्हणजे ऐकणे, एव्हरीथिंग सर्व. इट फेल्ट व्हेरी सॅड, त्याला खूप वाईट वाटलं. व्हेन द स्नेल वॉज स्टॅम्प्ड, जेव्हा गायीवरती पाय दिला गेला. अँड डाईड, आणि ती मृत पावली.
बट इट कुड नॉट डू एनिथिंग. पण हे काहीच करू शकलं. इट म्हणजे गुलाबाचं झाड काहीच करू शकलं नाही. द मोरल ऑफ द स्टोरी, यू रिप ॲज यू सॉ. तसंच उगवेल जसं तुम्ही पेराल. Clear properly? This is all about the story. Hope guys you loved this story. Vocabulary we are going to cover from this story. Thanks a lot. जर व्हिडिओ आवडला तर डेफिनेटली लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब अवर चॅनल. थँक्स अ लॉट एव्हरीबडी.